ऐक ना, तुला माहित नसेल माझं तुझ्यावर किती प्रेम. माझं तुझ्यावरचं प्रेम हे फक्त भावना नाहीये, तर माझ्या अस्तित्वाचा एक भाग. माझ्या आयुष्यातील सर्वात खास व्यक्ती आहेस तू. जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलीस ना, तेव्हापासून प्रत्येक दिवस माझा खास झालाय. माझ्या जीवनाला क्षणाला अर्थ मिळाला. तुझं नाव घेतलं की मनाला एक वेगळा शांतीचा स्पर्श होतो. जणू सगळ्या वेदना विरघळतात. तू दूर असलीस तरी माझी आठवण माझ्या जवळच असते आणि ती आठवण मला जगायला प्रेरणा देते. माझं प्रेम तुझ्याबद्दल इतकं शुद्ध आहे की त्यामध्ये काहीच स्वार्थ नाही. फक्त तुझं हसू, तुझं सुख आणि तुझं अस्तित्व बस मला हवं असतं. तू माझ्या आयुष्याची खरी कथा आहेस, जी प्रत्येक पानावर प्रेम लिहून टाकते. तुझ्याविना मी काहीच नाही, कारण माझं हृदय, माझं जग आणि माझं सर्वस्व फक्त तू आहेस.